तुमचं चॅनल जे आहे ते तुम्ही काही लोकांना काय बातमी देता काय नाही त्याच्याशी मी बोलणार नाही. तो प्रत्येकाचा तुमचा अभ्यास आहे, ही कशी तपास करायचा, कशी द्यायची. परंतु एक जो बोलण्याचा जो आवाज आहे ती ठेक आहे, आवाजामध्ये स्ट्रॉंग खर्ज आहे, वाक्यरचना वाक्य फेक आहे. ती माझ्या जरी विरोधात लिहिला तरी मला ऐकायला ती आवडते. धन्यवाद. हे स्टोनिंग तो आवाज ऐकू बरं वाटतं, टीका जरी असली ना. म्हणून मी नाहीतर जरी माझ्या विरोधात कोणी लिहिला तरी मी ती पूर्ण ऐकते, नाही तर बंद करून नाही टाकत. ती गोडी म्हणजे आपण एखादं भजन करतो, ते भजन एका कानाला चांगलं लागलं तर आपण थांबतो, अभंग पुरा ऐकूया. तसं साई गावकरने काही वाईट लिहिलं तरी पूर्ण ऐकतो आणि बरं लिहिलं तरी पूर्ण ऐकतो. त्याच्यात काय वाईट पण असं काय वाटत नाही, तत्वाचा माणूस आहे.